तुम्ही उपस्थित केलेला आहे. यानंतर तुमची याच्यावर म्हणजे पुढची स्टेप काय असेल? सगळ्यात पहिली धन्यवाद रिटायर अख्ख्या पेडणे तालुक्याचे सगळे मराठी प्रेमी जे म्हाका दिसता 0 मांडल्या उपरांत कंटिन्युअसली आयज मेरेन चालूच आहात फोन सगळ्यांचे मेसेजीस विशीस की पहिले फावट असेंब्लीन ह्यो मांडलो कोणी तरी म्हणून. म्हाकाय खबर नासला की कोणीच मांडूंक नासलो म्हणून. सो विशय जेन्ना मांडटाले तेन्ना ऑपोजिशनूय बोवाळ घातलो तेन्ना म्हाका कळ्ळें हेचे सिरियसनेस कितले आहा ते. पूण म्हाका दिसता पेडणे तालुक्यात मराठी हो ही मराठी भाषा ही व्हेरी इम्पॉर्टंट आहा भाषा मराठी. कित्याक खूप जण म्हाका विचारतले अरे बाबा कित्याक लागून म्हाका म्हणजे हांवें त्याच्या उपरांत 0 मेन्शन केल्या उपरांत खूप विचार केलो तेचेर. कित्याक म्हाजे कडेन जेन्ना हांगासले स्थानीक म्हाजे कडेन निवेदन घेवन येयलेले की तूं हे असेंब्लीन मांड म्हणून हांवें एश्युरन्स दिले मांडटा 0 आनी ते प्रमाणे मागीर कळ्ळें की सगळ्या आमदारांक तेंच्यांनी दिले. पूण इम्पॉर्टन्स कितें आहा धार्मीक आनी सगळे सामाजिक म्हणजे वेगळे वेगळे पद्धतीतले कार्य चालू असतात ते कार्य सगळे मराठीन चलता. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर न्यूजपेपर जावं किंवा धार्मीक कसले हे जावं किंवा पुजा आरती जावं हे सगळे मराठीनूच चलतात. आणि मराठीन चलता मराठी कित्याक एक्सेप्ट करतात. हांवें थंयसर सिंपल भाशेन सांगलेले मराठीक सेकंड ऑफिशियल लँग्वेज डिक्लेअर करा म्हणून. आम्ही कोंकणी खंयच ना म्हणूंक ना. कोंकणी तुम्ही केले सगळें बरें आपूण आमी सगळो व्यवहारूच आमचो मराठीन करता जाल्यार मागीर मराठी कित्याक नाका ह्यो प्रश्न येयलो. तुम्ही सांगले हे कोंकणीन सांगले तुमकां मराठी येयना आरोप जाता म्हणजे थंय विरोधक बसलेले पळय तांकां मराठी पयलीं कळना. हांव जर मराठीत सांगूंक गेलो तांकां कळचें नासलें पण कळोंक जाय म्हणून कशें मांडचें पडलें ते. आतां तेका लागून इम्पॉर्टंट म्हणजे इश्यू कितें आहा इश्यू आहा तो आमकां सगळे आमचे जे व्यवहार चलता ते मराठीन चलता जाल्यार मराठी आमची सेकंड ऑफिशियल लँग्वेज जावकूच जाय. आनी तेका लागून हांव म्हाज्या पूर्ण पेडणेकारा वाटेन आसा आनी पेडणेकारा वाटेन ह्या विशयाचेर गंभीरपणे रावतलो. संस्थेनं आज मुद्दाम अभिनंदन आमदार आमचे जितभाई आरोलकर यांचं करत आहोत आम्ही. आणि त्याचं अभिनंदन यासाठी की मराठी भाषाला एक बळकटी आणि पुनर्जीवित करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी समस्त पेडणे तालुक्यातील एकमेव संस्था जे संस्था मराठीच्या उत्कर्षासाठी आणि सांस्कृतिक चळवळ चालवते आणि सांस्कृतिक चळवळ चालवण्यासाठी मराठी शाळा अस्तित्वात राहणे गरजेचे आहे. आणि त्या दृष्टीनं त्याने खरोखरच म्हणजे एक धाडसी असं पाऊल आणि समस्त पेडणेकरांचा म्हणजे सामान्यांचा विचार करून जे आपलं राजकीय हे न ठेवता एक मोठा निर्णय. आणि मला वाटतं यासाठी समस्त पेडणेवासियांनी त्यांच्या मागे खंबीरपणे राहण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही हा विशेष अभिनंदन त्यांचं या ठिकाणी आमच्या त्रिसूपूर्ण संस्थेच्या माध्यमातून करत आहोत. आज मुद्दाम आम्ही विशेष असं अभिनंदन करण्यासाठी आणि आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही काही पेडणेकर इकडे त्यांच्याकडे त्यांना अभिनंदन करण्याच्या मुद्दाम त्यांचं अभिनंदन करण्यासाठी इकडे आलेलो आहोत. आणि त्यांनी मराठीसाठी जे कार्य आज सुरू केलेलं आहे ते कार्य पुढे असंच अखंडितपणे चालू ठेवून त्यांनी मराठीला राज्यभाषेचा दर्जा देण्यासाठी प्रयत्न करावे अशी आमची त्यांना विनंती आहे. खरं तर आम्हाला अभिमान वाटतो आज की कितीतरी वर्षाने मराठी भाषेला आधी दुय्यम स्थान मिळत होतं. त्याबाबत विधानसभेमध्ये अनेक इच्छा भाषणामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये स्टेटमेंट अनेक जण काढतात. विधानसभेमध्ये हे भरपूर डेअरिंग लागतं आणि हे धैर्य आमच्या जितभाईने त्या विधानसभेमध्ये दाखवलेलं आहे. आणि अतिशय महत्वाचा हा विषय म्हणजे साधारण पेडण्यासाठी तरी तो खूप महत्वाचा प्रश्न होता. संपूर्ण गोव्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात जे विद्यार्थी आज शिकतायत आणि आज इतिहास विसरत चाललेले आहेत ह्याचा मागे एकमेव कारण आहे की आपली मराठी भाषा मराठी भाषेतील साहित्य वाचनासाठी येत नाही आहे. आणि त्यासाठी हा मराठी भाषा राज्यभाषा मिळणं अतिशय आवश्यकता होती. आणि राज्यभाषेचा दर्जा मिळणार याचा आम्हाला विश्वास आहे. अनेक प्रश्न आज महत्वाचे प्रश्न त्यांनी जे कुणी काढत नव्हते अशा पद्धतीचे प्रश्न आज विधानसभेमध्ये त्यांनी राज्यभाषेचाच काढलेला आहे. त्याचा प्रश्न आहे मला आणि पेडणेकरांच्या जिव्हाळ्याचा आणखी एक प्रश्न या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो मराठी भाषेबरोबर टेनन्सी सुद्धा आज एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाने तुम्ही संपूर्ण गोव्याचे हिरो व्हाल. आज मराठी भाषेमध्ये तुम्ही हिरो झालेला आहात आणि टेनन्सी मध्ये सुद्धा तुम्ही हिरो व्हाल.
असं मला वाटतं. भाऊसाहेब बांदोडकरांनी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष स्थापन करताना जी विचारसरणी राबवली होती, ज्या संकल्पनेत होती, ती विचारसरणी आजवर काही साहेबांनंतर सत्ता उपभोगण्यासाठी सगळेजण मोगो पक्षाचा वापर केला. आज मोगो पक्षाचा वापर जित आरोळकर साहेब हे भाऊसाहेबांच्या विचारसरणीने पुढे जात आहेत. आम्हाला अभिमान आहे त्यांचा आणि याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मी अभिनंदनही करतो. धन्यवाद. खरोखरच एक चांगली गोष्ट आज आमच्या या मांजरे मतदारसंघातून सुरू झालेली आहे. अनेक वर्ष हा जो विषय होता मराठीचा, मोठमोठ्याने शिहगर्जना केल्या, पण सगळ्या गर्जना हे हवेतच फिरत होते. परंतु आज या भागाचे आमदार आदरणीय अजितभाई यांनी पुढाकार घेऊन एक विधानसभेत एक ज्वलंत आवाज उठवला की मराठीला समान दर्जा ह्याविषयी जो आवाज उठवला, खरोखरच त्याचं अभिनंदन हे आमच्या संपूर्ण पेडणा तालुक्यातील सर्व तमाम मराठी प्रेमीच्या वतीनं त्याने यापुढे मोठे शुभेच्छा व्यक्त होतीलच. कारण खऱ्या अर्थाने जर मराठीचा जो आम्ही जो उदो म्हणतो तो पेडणा महालातून जास्त होत आहे. अनेक मराठी नाटके म्हणजे सांगायला असं वाटतं की बाहेरची समजा कोकणी नाटकं जर पेडण्या महालात आली तर सरळ पेडणेकर कोकणी नको, आम्हाला मराठी पाहिजे. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.